महाराष्ट्राची हास्य जत्रा या मालिकेतून घराघरात पोहोचलेला विनोदवीर म्हणजे प्रसाद खांडेकर। विनोदाचा अचूक टायमिंग साधत प्रसाद सगळ्यांना खळखळून हसवतो। प्रसाद सोशल मीडियावर नेहमी सक्रिय असून तो चाहत्यांसोबत कुटुंबातील खास क्षण देखील शेअर करतो। त्याने त्याच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त पत्नीसाठी खास पोस्ट देखील लिहिली आहे। प्रसादने त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवर पत्नी अल्पा सोबतचे काही फोटो शेअर केलेत। हे फोटो शेअर करत बायको तुला लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा लेखकाला लिहिताना ब्लॉक येतो। तसं काहीस ही पोस्ट लिहिताना होतय। काय लिहू सुचत नाही कारण प्रेमाची 9 वर्ष आणि लग्नाची 9 वर्ष अशी साधारण 18 वर्ष आपली सोबतीची आहेत। पण या 18 वर्षात पहिल्यांदा असं काही झालं की मी शूटिंग निमित्त बाहेर असल्या कारणाने जवळ नाही। तुला पैठणी गिफ्ट देऊन जी चूक सावरण्याचा केविलवाणा प्रयत्न मी केला आहे। तसंच सांगायचं एवढंच आहे की कॉलेजला असताना आयुष्यात आलीस तेव्हापासून पदोपदी साथ दिली आहेस। असंच आयुष्यभर सांभाळ कर। आता तर मी आणि श्लोक दोन दोन बाळांना सांभाळावं लागतंय तुला। बाकी तुला तर माहित आहे माझं केवढं जीवापाड प्रेम आहे तुझ्यावर। आणि जे मी नेहमी म्हणतो तू आहेस म्हणून मी आहे आणि सर्व काही आहे। असं म्हणत प्रसादने पत्नीसाठी असलेलं प्रेम पोस्ट मध्ये व्यक्त केलं आहे। तर त्याच्या या पोस्टवर अनेक चाहत्यांनी शुभेच्छांचा वर्षाव केलाय। तर तुम्हाला प्रसादची ही पत्नीसाठी केलेली खास पोस्ट आवडली का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा। मराठी चित्रपट सृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका।